नमस्कार, मी सुनीता. सुनीताच किचन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज दिवाळी विशेष भागामध्ये आपण करणार आहोत गोड आंबट आणि तिखट चवीचा असा पातळ पोह्यांचा चिवडा. हा चिवडा करण्यासाठी मी काय काय तयारी केलेली आहे ती आधी तुम्हाला दाखवते आणि रेसिपीला सुरुवात करते. पातळ पोह्यांचा चिवडा करण्यासाठी मी इथे 1 किलो पातळ पोहे घेतलेले आहे आणि ते ह्या स्टीलच्या चाळणीने थोडे चाळून घेतलेले आहे. त्यामुळे त्यामध्ये असलेल्या ज्या इम्प्युरिटीज आहेत त्या निघून जातात. इथे मी 200 ग्रॅम शेंगदाणे घेतले आहे, 200 ग्रॅम डाळिंब घेतलेले आहे जे मार्केटमध्ये भेटतात. इथे खोबरं जे आहे 1/2 किलो खोबरं त्याच्या छान चकत्या करून घेतलेल्या आहे. कढीपत्ता स्वच्छ धुवून आणि निथळून घेतलेला आहे. हळद, लाल तिखट, हिरव्या मिरच्या, मीठ, हे सायट्रिक ॲसिड आहे म्हणजे जे लिंबू सट म्हणतो आपण ते, थोडे बेदाणे, खसखस आणि पिठी साखर. आता आपण पोह्यांचा चिवडा बनवण्याची सुरुवात करूया. पोह्यांचा चिवडा अगदी कुरकुरीत होण्यासाठी त्यासाठी जे पोहे वापरतो ते कुरकुरीत असणं गरजेचं आहे. तर जर समजा ऊन कडकडीत असेल तर 1 ते 1.5 तास जर पोहे उन्हामध्ये पसरून ठेवले तर ते छान कुरकुरीत होतात. पण ऊन नसेल तर काय करायचं आहे, एक जाड बुडाची कढई त्यासाठी मी ठेवलेली आहे, अगदी जाड. आणि त्यामध्ये मी हा चिवडा जो आहे तो थोडासा गरम करून घेणार आहे जेणेकरून त्याला एक कुरकुरीतपणा येऊन जाईल. तर त्यासाठी ही कढई जी आहे ती मी आता गरम करून घेतलेली आहे आणि थोडा थोडा चिवडा त्यामध्ये घालून तो गरम करून घेणार आहे. अशा पद्धतीने चिवडा कढईमध्ये घालून घेतल्यानंतर तो काय करायचा आहे, गॅसची फ्लेम मोठी ठेवून आणि भरभर अशा प्रकारे तो फिरवायचा आहे जेणेकरून तो कुरकुरीत पण होईल आणि खाली ते जळणारही नाही. अशा पद्धतीने आणि पटपट केल्यामुळे तो एकसारखा गरम होईल. गॅसची फ्लेम या ठिकाणी मोठी असल्यामुळे जे पोहे आहे ते पटकन असे गरम झालेले आहे. आता आपण पोहे जे आहे ते काढून घेऊया. जेव्हा पोहे गरम गरम असतात तेव्हा ते थोडेसे वातूड वाटतात, पण जसजसा तो थंड होत जातो तसतसं ते कुरकुरीत आहे हे लक्षात येतं. आता आपण राहिलेले जे पोहे आहेत ते पण आता गरम करून घेऊया. हे पण पोहे आता छान कुरकुरीत झालेले आहे. आता ते पण आपण काढून घेऊया. आधी जे पोहे आपण गरम केलेले होते ते छान असे कुरकुरीत झालेले आहे. आता जे पोहे गरम केलेले आहे ते आपण घालून घेऊया. पोह्यांचा चिवडा बनवण्यासाठी मी ते 100 मिली साधारण तेल जे आहे ते कढईमध्ये तापवून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण सर्वात प्रथम शेंगदाणे जे आहे ते तळून घेणार आहोत. इथे आपले शेंगदाणे मस्त खरपूस असे भाजून झालेले आहे. आता ते आपण काढून घेऊया. काढण्यासाठी मी हे सेपरेट भांडं घेतलेलं आहे, पोह्यांवर नाही घातलंय, कारण मग पोह्यांवर एकाच ठिकाणी सर्व तेल जे आहे ते झिरपतं. तर मी त्यासाठी आधी वेगळ्या भांड्यात काढून घेते मसाला. आता शेंगदाणे तळून झाले आहे. आता आपण खोबरं जे आहे ते तळून घेणार आहोत. या ठिकाणी खोबरं आपलं छान एकसारखं तळून झालेलं आहे. ते आता आपण काढून घेऊया. तळण्याच्या पदार्थांमध्ये सगळ्यात शेवटी हे डाळीव जे आहे ते तळून घ्यायचं आहे, कारण त्याचा जो आहे ना तळायला तेलामध्ये घातलं की फेस होतो, फेसाळतं तेल, त्यामुळे आपण ते शेवटी घालायचं आहे.
अशा प्रकारे त्यामध्ये खूप फेस तयार होतो त्या तेलामध्ये, त्यामुळे ते सगळे शेवटी तळून घ्यायचे. या ठिकाणी डाळ्या पण छान तळून झालेल्या आहे आणि त्यात आपण काढून घेतोय. आता आपण ह्या तेलामध्ये थोडेसे बेदाणे जे आहे ते तळून घ्यायचे. तळून घेतल्यामुळे त्यातलं मॉइश्चर जे आहे ते कमी होऊन जातं आणि ते जास्तीचे दिवस टिकण्यासाठी सुद्धा मदत होते. आता आपण ज्या 7 ते 8 मिरच्या आहे मिरच्या अगदी कडकडीत तळून घ्यायच्या आहे, कारण त्याच्यामध्ये जर मॉइश्चर राहिलं तर चिवडा जो आहे तो नरम पडतो. त्यामुळे आपण ते छान असं कडकडीत त्या मिरच्या ज्या आहे तळून घेणार आहे. छान कडक अशा कुरकुरीत तळून घेतल्या आपण मिरच्या. आता त्या काढून घेऊ आपण. आता यामध्ये आपण जो कढीपत्ता धुवून आणि निथळून घेतलेला आहे तो कडक तळून घेणार. कढीपत्ता या ठिकाणी छान कडकडीत असा तळल्या गेलेला आहे आणि आता आपण तो काढून घेणार आहोत. कढीपत्ता काढून घेतल्यानंतर आपण गॅसची फ्लेम जी आहे ती बंद करून घेणार आहोत आणि थोडंसं तेल कोमट केल्यानंतरच बाकीचे मसाले त्यामध्ये घालणार आहोत. या ठिकाणी तेल आहे ना ते कोमट झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये तीळ घालून घेऊया. खसखस घालून घ्यायची आहे. 2 ते 3 चमचे लाल तिखट, हळद, थोडीशी चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. नंतर जे सायट्रिक ॲसिड म्हणजे आपली जी काही लिंबू पावडर आहे ती थोडीशी घालून घ्यायची आहे. थोडीशी घालायची आहे. जर वाटलं आपल्याला की जास्ती आंबटपणा नाही आहे किंवा आंबट आवडत असेल तर नंतर जेव्हा आपण मिक्स करतो चिवडा त्यावेळेस घातली तरी चालते. हे मिश्रण त्या तेलामध्ये असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे तेल अशा पद्धतीने एकत्र करून आणि नंतर पोह्यांवर घालून ते मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपण जे पोहे आहे गरम करून ठेवलेले त्यामध्ये हा मसाला मिक्स करून घेऊया. या ठिकाणी मिक्स करण्यासाठी मी 2 भांड्यांमध्ये घेतलेला आहे, कारण एका याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करता येणार नाही म्हणून. तर आता आपण हे 2 ठिकाणी करून घेतलेलं आहे जे तळलेले पदार्थ आहे ते आणि पोहे. तर आपला जो मसाला आहे तो मी अर्धा अर्धा दोन्ही पण ठिकाणी टाकून घेणार आहे. आणि अशा पद्धतीने तो मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपण जी पिठी साखर घेतलेली आहे ती 2ही ठिकाणी घालून घेणार आहोत. पिठी साखरमुळे चिवड्याला छान अशी गोड टेस्ट येते, कारण आपण हिरवी मिरची त्यामध्ये वापरलेली आहे. त्यामुळे तिखट आणि सायट्रिक ॲसिड वापरला आहे त्यामुळे आंबट चव इथे असते. त्यामुळे यामध्ये आपण थोडीशी पिठी साखर मिक्स करून घेतलेली आहे. आता यामध्ये ज्यांना कुणाला थोडंसं आंबट आवडत असेल तर सायट्रिक ॲसिडचं प्रमाण जे आहे ते तुम्ही थोडंसं जास्ती टाकू शकतात. म्हणजे आवडीनुसार ते कमी किंवा जास्त करून घ्यायचं आहे. तर ही पिठी साखर जी आपण घातली आहे ती आता मिक्स करून घेऊया. दोन्ही ठिकाणी छान मिश्रण आपण एकत्र एकजीव करून घेतलेलं आहे. आता हे चिवडे जे आहे ते आपण दोन्ही एका याच्यामध्ये काढून घेऊया.
मस्त कुरकुरीत असा पोह्यांचा चिवडा तयार आहे। या पद्धतीने या दिवाळीला नक्कीच चिवडा करून बघा, तो कुरकुरीतच होणार यात शंका नाही। कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका। आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकनचं बटनसुद्धा प्रेस करा, ज्यामुळे माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला वेळीच भेटून जाईल। चला तर भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये।